नमस्कार काव्य रसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो। मित्रांनो, मस्त श्रावण सुरू झाला आहे। 12 महिन्यातला सर्वात महत्त्वाचा महिना, आनंदाचा। एकापाठोपाठ एक या महिन्यात सण येतात आणि निसर्ग अगदी पूर्ण धरती अशी हिरवी झालेली असते। 2 महिने पावसाला झाले असतात, 2-1 महिने, आणि सगळीकडे हिरवळ दिसते। शेतकऱ्यांना थोडीशी उसंत मिळते आणि आपले सण सगळे ओळीने येतात आणि लोक आनंदात असतात। श्रावणाची महती अशी आहे, बरेच माणसं ह्या महिन्यात खूप सात्विक होतात, मांस मच्छी सोडतात खायची। त्यानंतर आणि कमाल म्हणजे बरेच मद्यपी, दारू पिणारे श्रावण महिन्यात दारू सोडतात। ज्यांना कितीही सांगितलं, अगदी पत्नी, मुलांनी किंवा कार्यालयातील माणसाने कोणी सांगितलं तरी ते ऐकत नाही, पण श्रावण महिन्यात ते स्वतःच्या मनाने दारू सोडतात। हे खरोखर आश्चर्य वाटतं। आता थोडं कमी झालं आहे, पण पूर्वी गावी सगळ्या मंदिरांनी काही पुराण पोथ्या वाचल्या यायच्या, तिथे लोक भाविक गर्दी करायचे। दुर्दैवाने आज तशी गर्दी, तसं वाचलं ते गर्दी होत नाही, होणारही नाही थोडं। पण तरी पण श्रावण म्हटलं की खूप सात्विकच वाटतं। आणि पहिली आठवण येते ती बालकवी, जी आपण लहान असल्यापासून खूप ऐकतो कविता। श्रावणमाशी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात पाऊस येतो, क्षणात ऊन येतं, इंद्रधनुष्य दिसतात आणि एकूणच आनंदी वातावरण असतं। त्या श्रावणावर आज आपण कविता ऐकूया। देई श्रावण आनंद ही रचना अष्टाक्षरी आहे, प्रत्येक ओळीत 8 अक्षरं। कविता ऐकूया। धराल्याली साजहारा, धराल्याली साजहारा, मोर फुलवी पिसारा, पाऊन या होती धुंद, देई श्रावण आनंद। खेळ ऊन पावसाचा, खेळ ऊन पावसाचा, चाले पाठ शिवणीचा, ऋतू बदल अखंड, देई श्रावण आनंद। ऊन भासे हे कोवळे, इंद्रधनु ते झळाळे, ऊन भासे हे कोवळे, इंद्रधनु ते झळाळे, दिसे निरभ्र नाखंड, देई श्रावण आनंद। मास श्रावण पवित्र, मास श्रावण पवित्र, पूजा पठण सर्वत्र, सण येती पाठोपाठ, देई श्रावण आनंद। दारू मद्यपी सोडती, दारू मद्यपी सोडती, मांसाहार ते त्यागती, जसे सदाचारी वृंद, देई श्रावण आनंद। दारू मद्यपी सोडती, मांसाहार ते त्यागती, जसे सदाचारी वृंद, देई श्रावण आनंद। 12 मास जे वर्षात, 12 मास जे वर्षात, जाईल श्रावण हर्षात, 12 मास जे वर्षात, जाई श्रावण हर्षात, आनंदाचे मूळकंद, देई श्रावण आनंद। अशी श्रावण महती थोर सानही जाणती, अशी श्रावण महती थोर सानही जाणती, नाना जपती ते छंद, देई श्रावण आनंद। अशी श्रावण महती थोर सानही जाणती, नाना जपती ते छंद, देई श्रावण आनंद। धन्यवाद मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चॅनलला नवीन असाल किंवा जुन्याचा राहिला असेल कोणाचा तर चॅनल सबस्क्राईब करा। आता आपण पुन्हा भेटू 5 तारीखला एक नवीन कविता घेऊन। धन्यवाद।